ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बाजरीचा ढेबरा कसा बनवायचा ते बघतोय. ढेबरा हा एक गुजराती पदार्थ आहे. याला आपण बाजरीचं थालीपीठ असंही म्हणू शकतो किंवा मग बाजरीचा धपाटा असंही याला म्हणू शकतो. खूप पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. भरपूर साऱ्या भाज्या यामध्ये जातात, त्याचबरोबर बाजरीचं पीठ हेल्दी असतं. तर सगळ्यात आधी इथे 2 कप मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. यामध्ये आपण हळद घालूयात अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा. ओवा हातामध्ये घ्यायचा आणि असा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा जो अरोमा आहे, चव आहे, ती रिलीज होते. मीठ घालूयात चवीपुरतं. आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, साधारण एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि एखाद इंचभर असा लसूणचा, एखाद इंचभर आल्याचा तुकडा. आता हे आधी सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात. यामध्ये आता कोथिंबीर बारीक चिरलेली पाव कप घालायची, अर्धा कप बारीक चिरलेला पालक आणि अर्धा कप बारीक चिरलेली मेथी. हे सगळं आधी व्यवस्थित मिसळून घेऊयात. यामध्ये आता दही घालूयात अर्धा कप आणि दही पण व्यवस्थित मिसळून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालू आणि याचा गोळा करून घ्यायचा आणि जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं. चला तर मग हे पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता हे बाजूला करायचं. यातून एक गोळा घ्यायचा आणि हा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा. छान असा मऊसूत झाला पाहिजे. प्रत्येक ढेबरा करण्यापूर्वी ही प्रोसेस करायची. एकसारखा 2 ते 3 मिनिट तरी मळून घ्यायचं. हवं तर थोडंसं पाणी लावायचं ड्राय वाटत असेल तर. आता एकतर तुम्ही जसं आपण थालपिठं करतो त्याच पद्धतीने एका स्वच्छ नॅपकिनवर हे थापून मग तव्यावर सोडू शकता किंवा मग हे असं हातावर पण तुम्ही थापू शकता. मस्त. आणि याच्या दोन्ही बाजूने तीळ लावू शकता. परफेक्ट. तर इथे तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. यावर आपण एक थोडंसं साजूक तूप सोडूयात. आता आपण यावर हा ढेपरा सोडूयात. एकसारखा नसेल झाला हातावर तर थोडासा तव्यावर पुन्हा ॲडजस्ट करू शकतो. आणि आता छान असा खमंग खरपूस भाजेपर्यंत एक साईडने भाजून घ्यायचं आणि मग आपण पलटी करूया. एका बाजूने छान असा खरपूस भाजून झाला की वरच्या बाजूला पण थोडंसं तूप सोडायचं आणि हा पलटी करायचा. वाव, मस्त. किती छान एकसारखा रंग आलाय, तांबूस, जबरदस्त. तर हा दुसऱ्या बाजूने पण छानपैकी भाजून घेऊयात. मस्तच दोन्ही बाजूनेही मस्तपैकी असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे हा बाजरीचा ढेपला.
आता हा सर्विंग प्लेटवर काढून घेऊ. आणि इथे बाजरीचे ठेपले बनवून तयार आहे. मंथन बराच वेळ झाला वाट बघतोय खाण्यासाठी. त्याला हे थालपिठाचे प्रकार प्रचंड आवडतात. आठवड्यातून एकदा दोनदा थालपिठं होतात आमच्याकडे. नाश्त्याला पण आवडतात, संध्याकाळी जेवायला पण आवडतात. खा खा खा. तर हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता. मस्त आहे. तिखट नाही लागलं ना? देटाय. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, पुढे खुश राहा, आनंदी राहा, सर्वात खात राहा. आणि पेढे खात राहा. चला आपण खाऊ.